नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन टॉपिक शिकणार आहोत, श्रेणी टॉपिक। यामध्ये अंकगणितीय श्रेणी आणि भूमितीय श्रेणी याच्यामध्ये काय फरक आहे। सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे श्रेणी म्हणजे काय, त्यानंतर अंकगणितीय श्रेणी कशाला म्हणतात, भूमितीय श्रेणी कशाला म्हणतात, त्याच्यावरती उदाहरणं कसे येतात आणि ते कसे सोडवायचे, एक काही सूत्र न वापरता आपण एकदम सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं ते बघणार आहोत। चला सुरुवात करूया। सगळ्यात पहिलं बघा, श्रेणी म्हणजे काय, बघा इंग्लिशमध्ये ज्याला पाहिजे असेल प्रोग्रेशन। आता अंकगणितीय श्रेणी, सगळ्यात पहिलं श्रेणी म्हणजे काय, एक साखळी म्हणजे काय, एक साखळी किंवा अंकमालिका, याला काय म्हणतात, श्रेणी। आता अंकगणितीय श्रेणी म्हणजे काय, श्रेणी किंवा मालिका म्हणजे एखादी अंकमालिका, श्रेणी किंवा मालिका म्हणजे एखादी अंकमालिका, त्यामध्ये सारखा फरक असतो, त्यामध्ये काय असतो, फरक सारखा असतो। आता लगतच म्हणजे क्रमवार संख्यांमध्ये फरक नेहमी समान असतो, त्याला म्हणतात अंकगणितीय श्रेणी। फरक कसा असतो, समान असतो। उदाहरणार्थ बघा, 11, 13, 15, 17, 19 सगळ्यांमध्ये फरक बघा, 2 फरक आहे। 11 आणि 13 मध्ये 2 फरक, 13 आणि 15 मध्ये 2 फरक, 15 आणि 17 मध्ये 2 फरक। समान फरकाने एखादी अंक मालिका असते त्याला काय म्हणतात, गणितीय श्रेणी। तर यामध्ये तुम्हाला काय विचारतील, यामध्ये तुम्हाला विचारतील 10 पद कोणतं, 15 पद कोणतं, कळलं, किंवा यांची बेरीज कशी करायची, एकदम सोप्या पद्धतीने आपण शिकणार आहोत। चला तर सुरुवात करायची, एकदम सोपी कन्सेप्ट आहे। बघा ह्या कन्सेप्टवर सगळीच्या सगळी गणित सुटतात, फक्त व्यवस्थित लक्ष द्यायचंय, कळलंय। सुरुवातीला बघा, अंकगणितीय श्रेणीमध्ये पद काढायचे सूत्र, आता पद काढायचे काय सूत्र आहे बघा, पहिलं पद ज्या अंकमालीत दिलेले असतं ते पहिलं पद प्लस जितके तुम्हाला पद काढायला सांगितले, समजा 10 पद काढायचे तर काय करायचंय, जितके पद काढायला सांगितले त्यातून वजा 1, 10 पद काढायला सांगितलं तर 9 घ्यायचे, गुणिले फरक। त्या अंकमालिकेतील जे श्रेणीतील फरक असेल, सर्व ठिकाणी फरक समान असतो, 2 फरक असेल तर 2 गुणायचं, 3 फरक असेल तर 3 गुणायचं, जेवढा फरक असेल त्या फरकाने गुणायचं, म्हणजे तुम्हाला ते पद भेटून जाईल, कळलं सगळ्यांना। बघा ह्या पूर्ण कन्सेप्टवर पूर्ण टॉपिक डिपेंड आहे, लक्षात ठेवा। काय सांगितलंय मी, पहिले पद प्लस जितकं पद काढायचं ते पद त्याच्यातून वजा 1 करायचा आणि जो फरक आहे त्या फरकाने गुणायचं, म्हणजे तुम्हाला ते पद भेटून जाणार, कळलंय सगळ्यांना। काय सांगतोय बघा, पहिले पद ज्या अंकमालिकेत सुरुवात होत असेल ते पहिलं पद घ्यायचंय प्लस जितके पद काढायचे त्याच्यातून वजा 1 करून फरकने गुणायचंय, तुम्हाला शेवटचं पद भेटून जाणार, जे विचारले ते पद, कळलंय। सुरुवात करूया, लगेच कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल। बघा 12, 17, 22, 27, 32, 37 यामध्ये तुम्हाला 29 पद काढायचंय, 29 पद काढायचं असेल तर आपल्याला पद काढायचं सूत्र माहिती, काय सांगितलं मी कन्सेप्ट, पहिलं पद, पहिलं पद कोणतं, इथं 12 प्लस पुढे काय सांगितलंय, तुम्हाला जे पद काढायचंय त्याच्यातून वजा 1 करायचा, 29 मधून 1 गेला, किती राहिले, 28। पुढे काय करायचे, गुणिले, सगळ्यांमधला फरक समान असणार, बघा 12 आणि 17 मध्ये 5 फरक, 17 आणि 22 मध्ये 5 फरक, सर्व ठिकाणी फरक किती आहे, 5 गुणिले काय घेणार, 5। आता सोडवायला पहिलं काय करतो आपण, गुणाकार नंतर बेरीज, मग 28 गुणिले 5 केलं, 5 8 40, 5 24 आणि 4 24 किती आले, 240 प्लस काय आहे, 12, 240 आणि 12 किती झाले, 1 मिनिट, 5 8 40, 0 घेतला, 4 5 2 10 10 4 14 किती झाले, 140 प्लस 12, 140 आणि 12 किती झाले, 152, म्हणजे 29 पद कोणतं असणार आहे, 152। समजलंय सगळ्यांना, एकदम सोप्या भाषेत। परत एकदा सांगतो बघा, पहिलं पद घेतलं प्लस तुम्हाला जे पद काढायचंय त्याच्यातून वजा 1 केला, 29 पद काढायचंय, मग काय घेणार इथे, 28 गुणिले फरक, कितीचा फरक आहे, 5 घेतला, गुणाकार करायचा बेरीज करायची, हे असणार 29 पद, समजलंय, नसेल समजलं हरकत नाही, पुढचा अजून एक गणित घेऊ आपण,
चित्र समजून जाईल. पुढचा प्रश्न बघा आता, 11, 17, 23, 29, 35 यातील 21वे पद कोणते. सुरुवातीला काय घ्यायचं, पहिलं पद काय आहे 11 प्लस कितवा पद काढायचं 21वं, काय घ्यायचं आपण एक कमी करून 20 गुणिले फरक किती सगळ्यांमध्ये बघा 6-6 फरक आहे गुणिले काय घेणार 6 20 प्लस 11 120 आणि 11 किती झाले 131 हे असणार 21वं पद ऑप्शन नंबर 1. समजलं आता सगळ्यांना, कळलं का? एकदम सोप्या भाषेत कळलं पद काढायचं. अजून रिव्हिजन साठी अजून एक उदाहरण घेऊ आपण, 3, 7, 11, 15, 19 यातील 36वे पद कोणते. 36वं पद काढायचं, काय हरकत नाही. आपल्याला पद काढायचंय, पहिली संख्या काय आहे इथं 3 प्लस कितवं पद काढायचंय 36, मग आपण घ्यायचे 35 गुणिले कितीचा फरक आहे सगळ्यांमध्ये. बघा 3 आणि 7 मध्ये 4, 7 आणि 11 मध्ये 4 सर्व ठिकाणी फरक समानच असणार. फरक काय घेतला इथं 4, 35 गुणिले 4 किती आले 140 प्लस 3 किती आलं उत्तर 143 ऑप्शन नंबर 2. समजले, एकदम सोप्या भाषेत सोप्या कन्सेप्ट. आपल्याला इथं कोणतंही सूत्र बघायचं नाही, ए गुणिले एन गुणिले वजा 1 अधिक 1 डी बी काहीच बघायचं नाही, एकदम सोपी कन्सेप्ट. समजले, सगळ्यांच्या डोक्यात फिट झाली असेल. आता पुढचं गणित बघूया, 25, 27, 29, 31 यामध्ये 13वे व 23वे पद शोधा. आता दोन वेळा पद विचारले, सिंगल सिंगल काढायचं आहे. पहिलं काढायचं आपल्याला 13वा पद, काय घेणार पहिली संख्या काय 25 प्लस कितवं पद काढायचं 13वं, काय घेणार मग 12 गुणिले कितीचा फरक आहे सगळ्यांमध्ये 2-2 फरक आहे गुणिले घेणार 2, मग 25 प्लस 12 × 2 = 24 25 आणि 24 किती झाले 49, म्हणजे 13वं पद किती असणार 49. इथं एकच दिसतंय, तरी पण खात्रीसाठी आपण दुसरं सुद्धा पद काढायचंय, कारण यापैकी पण नाही दिलाय ना, त्यामुळे आपल्याला दुसरं पण पद काढायचंय. 23वं पद काढायचं, सेम इथं पण पहिली संख्या तीच आहे 25 घ्यायचं प्लस कितवं पद काढायचंय 23, काय घेणार इथं 22 गुणिले फरक काय असणार 2-7, फरक 2-7 आहे. 25 प्लस 22 × 44 4 5 9 6 2 4 2 6 किती आलं 69, 49 आणि 69 आहे ऑप्शन नंबर 1, टिक करून टाका. कळले, दोन अशी वेगवेगळी पद काढायचं असेल तर काय घाबरायचं नाही, सेपरेट सेपरेट पद काढायचं येऊन जाते. कळले सगळ्यांना. पुढचा प्रश्न बघा, 11, 20, 29, 38, 47 यातील 17वे पद कोण. सेम त्याच पद्धतीने काढायचं, पहिलं पद घेतलं 11 प्लस कितवं पद काढायचं 17चं, काय घ्यायचं 16 गुणिले कितीचा फरक आहे सगळ्यांमध्ये बघा 9-9 फरक आहे गुणिले घेणार 9, 11 प्लस 16 9 44 आहे किती आले 144 144 आणि 11 किती झाले 4 5 4 1 5 4 1 5 81 17व पद कोणतं असणार 155 ऑप्शन नंबर 4. कळलं, यामध्ये तुम्हाला गुणाकार फास्ट जमला पाहिजे, वर्ग घन पाठ पाहिजे तर एकदम सोपं वाटेल, नाहीतर मग गुणाकार करा. कळले. पुढचा प्रश्न बघा, आता शाब्दिक गणित आले, काय घाबरायचं नाही, सेम तीच कन्सेप्ट वापरायची. बघा काय सांगितलाय प्रश्न, संजूच्या बँकेत सुमारे 9000 रुपये बचत आहे, तो आता दर महिन्याला 200 रुपये बँकेत जमा करतो, तर 24व्या महिन्यानंतर त्याची एकूण बचत किती असेल. आता इथं काय आपल्याला काढायचं, एकूण बचत. सगळ्यात पहिलं 24व्या महिन्यानंतर तो किती रुपये बचत करतो हे काढायचं. कसं काढणार, सेम ते 24वं पद काढायचंय, पहिलं पद काय असणार इथं 9000 प्लस कितवं पद काढायचं आपल्याला 24वं, काय करणार वजा 1 24 मधून 1 गेले 23 गुणिले कितीचा फरक आहे इथं 200 चा, कारण प्रत्येक महिन्याला तो 200 200 वाढवते, म्हणजे फरक समान आहे. फरक किती आहे 200, लिहून टाका 200. तर आता 9000 प्लस 23 × 46 20
90,000 आणि 46 किती झाले, 20 सहाशे सहा, 9 4 13. आता 13,600 हे असणार त्याच 24 व्या महिन्यानंतर शेवटचं पद. शेवटचं पद किती आहे, 13,600. आपल्याला विचारलं एकूण बचत किती असणार, 13,600. सेम तीच पद्धत, वेगळं काहीच नाही. शाब्दिक आलं काय घाबरायचं नाही, शाब्दिक मध्ये एकदम सोपं असतं, कारण दिलेलं सर्व असतं, विचारलं असतं. कळले? जे पहिलं अंक आहे ना, जे पहिलं पद आहे ते असणार पहिली संख्या प्लस जितका पद काढायचं त्याच्यातून वजा एक, जो फरक आहे तो गुणिले घ्यायचा, नंतर सोडवायचा आहे, उत्तर बरोबर येणार. आपली कन्सेप्ट सर्व ठिकाणी लागणार. बघा, शाब्दिक गणित आहेत अजून भरपूर आहेत. पुढचा प्रश्न बघा, रोशाचा पगार सध्या 19,000 प्रतिमाह आहे, तिचा पगार दर महिन्याला 345 रुपयांनी वाढतो, तर 26 व्या महिन्यानंतर तिचा पगार किती होईल, 26 व्या महिन्यानंतर तिचा पगार किती होईल, काय करायचं इथं. सेम तीच कन्सेप्ट, पहिला पगार किती होता 19,000 प्लस कितव पद काढायचं आपल्याला 26व, मग काय घेणार वजा एक 25 गुणिले कितीचा फरक आहे 345 गुणिले करणार 345. आता गुणाकार करा इकडं, 345 गुणिले 25, 25 5 125, 25 4 100, 25 3 75 आणि 176 आणि 10 86 किती आलं, 8,625. 19,000 प्लस 8,625 करा बेरीज, 625 98 किती झाले, 17 1 27, 625 हे असणार त्याचं 26 व्या महिन्यानंतरच रक्कम, 27 625. 26 व्या महिन्यानंतर त्याचा पगार किती झालेला असणार आहे किंवा तिचा पगार किती झालेला असणार, 27,625. समजलं का? सेम आपण त्याच पद्धतीने करतोय, वेगळं काहीच नाही. कळलं? पुढचं गणित बघू. रघुने एका रिक्षात बसला तेव्हा मीटर भाडे 15 रुपये होते, त्यानंतर प्रत्येक किलोमीटरला 3 रुपयांनी वाढ होते, जर रघुने 22 किलोमीटर प्रवास केला तर रिक्षावाल्याला त्याने किती रुपये द्यायला हवे. बघा, रिक्षात तुम्ही बसला असाल, पहिलं बघा मीटर तो जेव्हा राऊंड फिरवतो तेव्हा एक आकडा येतो, एक अंक येतो, 20 असेल 25 असेल जो पण अंक असेल. नंतर बघा काही किलोमीटर गेलं का ते अंक डायरेक्ट 25 ने वाढत नाही, 3 ने वाढतं, 4 ने वाढतं, जे पण असेल ते. सेम त्याच पद्धत आहे, पहिला अंक इथं काय आहे 15 घेऊन टाका, प्लस शेवटी किती किलोमीटर गेलाय तो 22, आपल्याला 22वं पद काढायचंय, काय करायचंय तर 22 मधून 1 गेला 21, प्रत्येक किलोमीटरला 3 रुपयाने वाढ होते म्हणजे फरक कितीचा इथं 3चा गुणिले काय करणार 3, 15 + 21 = 63, 63 आणि 15 किती झाले 78, ऑप्शन नंबर 3. समजलं का? काही वेगळं केलेलं नाही, आपण ज्या पद्धतीने पहिली कन्सेप्ट आणली त्याच पद्धतीने सगळे गणित सुटतात, एकदम सोपी पद्धत. कळलं? आता पुढचा प्रश्न बघा, समीर एका टॅक्सीत बसला होता तेव्हा मीटर 20 रुपये होते, तर प्रत्येक किलोमीटर मागे 4 रुपयाने वाढ होते, जर समीर टॅक्सीवाल्याला शेवटी 112 रुपये देतो तर त्याने किती किलोमीटर प्रवास केला असेल. आता उलट विचारले, तुम्हाला किती किलोमीटर प्रवास केला ते विचार, काय हरकत नाही. त्याने किती रुपये दिले रिक्षावाल्याला, 112 रुपये दिले. पहिल्या किलोमीटरला किती रुपये पडतात, 20 रुपये, ते पहिल्या किलोमीटरचे 20 रुपये वजा केले, किती राहिले 92. आता प्रत्येक किलोमीटरला किती रुपये पडतात, 4 रुपये, मग 92 भागिले काय करणार 4, 4 ने भाग दिला, 4 2 8, 4 3 12 किती आलं 23, 23 किलोमीटर. प्लस हा एक करायचा, हा विसरायचा नाही, पहिल्या किलोमीटरचे आपण 20 रुपये मायनस केले, नंतर प्रत्येक किलोमीटरला 4 रुपयाने वाढ झाली, असा प्रत्येक 4 किलोमीटरला 4 रुपयाने वाढ झाली असे 23 किलोमीटर आणि प्लस हा 1 किलोमीटर, मग 23 आणि 1 किती झाले 24, 24 किलोमीटर त्याने प्रवास केला असणार एकूण. समजलं?
काय करायचं इथं, जेवढे रुपये दिले असेल त्याच्यातून पहिल्या 1 किलोमीटरचे पैसे वजा करून घ्यायचे, जे राहिलेले संख्या आहे त्याला किती रुपयाचा फरक आहे त्यांनी भाग द्यायचा, जे आलेलं उत्तर आहे त्याच्यामध्ये 1 प्लस करायचा, बस एवढंच, बाकी वेगळं काहीच। कळलंय? अजून एक गणित घेऊ म्हणजे कन्सेप्ट क्लिअर होईल। उज्ज्वला पहिल्या दिवशी 4 मिनिटे सलग धावली व ती प्रत्येक दिवशी आदल्या दिवसापेक्षा 3 मिनिटे अधिक धावते, तर धावण्याचा कालावधी 67 मिनिटं होण्यासाठी तिला किती दिवस धावावे लागेल, किती दिवस लागतील। सेम त्याच पद्धतीने करायचंय, पहिलं ती शेवटी किती किलोमीटर किती मिनिटं धावली ती 67 मिनिटं, पहिल्या दिवशी किती धावलेली ती सलग 4 मिनिटं, ते वजा करून घेतले 67 मधून 4 गेले किती राहिले 63, फरक कितीच आहे, प्रत्येक दिवशी ती 3-3 मिनिटं जास्त धावली, मग आपल्याला काय करावं लागेल 63/3 3 × 2 = 6, 3 × 1 = 3 किती आले 21, पहिला एक पहिल्या दिवसाचा एक तो प्लस करायचा, पहिल्या दिवशी 4 मिनिटं धावली तो एक दिवस प्लस करायचा, मग 21 आणि 1 किती झाले 22, तिला एकूण दिवस किती लागतील 22 दिवस लागतील, मग ती सलग किती मिनिटं धावेल तर 67 मिनिटं धावेल। सेम त्याच पद्धतीने, काहीच वेगळं नाहीये। कळले? पुढचा प्रश्न बघा, एका नाट्यगृहात पहिल्या रांगेत 18 खुर्च्या, दुसऱ्या रांगेत 21, तिसऱ्या रांगेत 24, चौथ्या रांगेत 27, याप्रमाणे 25व्या रांगेत किती खुर्च्या असतील, तसेच संपूर्ण नाट्यगृहात एकूण खुर्च्या किती। आता इथं तुम्हाला एकूण खुर्च्या काढायच्या, सगळ्यात पहिलं आपल्याला 25व्या रांगेत किती खुर्च्या असेल ते काढायचं, म्हणजे 25वं पद काढायचं। पद काढायचं आपल्याकडं कन्सेप्ट आहे, पहिली संख्या काय इथं 18 प्लस कितवं पद काढायचं 25वं, त्याच्यातून काय करणार मायनस 1, 25 मधून 1 = 24, सगळ्यांमध्ये फरक समान आहे बघा, कितीचा फरक आहे 3चा, बघा 18 × 3 = 21, 21 × 3 = 24, 3चा फरक आहे, 3 × 18 + 24 = 72, 72 × 18 किती झाले 90, म्हणजे 25व्या रांगेत किती खुर्च्या असतील 90 खुर्च्या असतील। पण आपल्याला इथं संपूर्ण खुर्च्या मोजायच्या असेल तर काय करायचं, तिथं एक सिंपल कन्सेप्ट आपण सुरुवातीपासून बघत आलो, जर आपल्याला बेरीज करायची असेल बेरीज, तर काय करतो आपण, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले 2 × एकूण संख्या, हे आपले कन्सेप्ट आता तर एकदम पाठच झालेले। पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले 2 × एकूण संख्या आपल्याला काय भेटते बेरीज, त्याचप्रमाणे करायचे, वेगळं सूत्र वापरायचं नाही इथं, काय जे आपण पहिल्यापासून करत आलोय, ज्या कन्सेप्ट वापरत आलोय त्याच वापरायच्या, प्रत्येक टॉपिकला काही वेगळं वापरायचं नाही, फक्त गणित समजून घ्यायचं। आता पहिली संख्या काय असणार आपली इथं 18, शेवटची काय असणार आपण काढली इथं 90/2, एकूण किती घ्यायची, आता एकूण किती रांग आहेत 25 × 25 करा बेरीज, 90 × 18 किती झाले 108/2 × 25, 2×5 = 10, 2×4 = 25 × 54 करा गुणाकार किती येणार 1350, म्हणजे एकूण त्या सभागृहात किती खुर्च्या असतील 1350, ऑप्शन नंबर 1। कळले का, वेगळं काहीच केलेलं नाही, आपण 25वं पद काढलं, नंतर काय करायचं, फक्त आपल्याला पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले 2 × एकूण संख्या, म्हणजे आपल्याला बेरीज सुद्धा करता येते, वेगळं काही वापरायचं नाही, एन डीन यन काहीच नाही, डोक्यात ठेवायचंच नाही। कळले? अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे तुमची कन्सेप्ट इथं क्लिअर होईल। बघा, लीलाने एका महिला बचत गटात फेब्रुवारी 2010 महिन्याच्या पहिल्या दिवशी 2 रुपये, दुसऱ्या दिवशी 4 रुपये, तिसऱ्या दिवशी 6 रुपये याप्रमाणे गुंतवणूक केल्यास फेब्रुवारी 2010 मध्ये तिची एकूण बचत किती। बघा, जिथं तुम्हाला एकूण काढायची म्हणजे तिथं बेरीज करायची, एकूण काढायची बचत म्हणजे करायची बेरीज। मग काय करायला लागेल, सगळ्यात पहिलं आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात 28, 29 कधी असतात लीप वर्ष असताना, 2010 लीप वर्ष आहे का नाही, 2012 असतं तर लीप वर्ष, म्हणजे 28 महिना आहे,
म्हणजे सर्व सर्वात पहिलं तुम्हाला 28वं पद काढायचं, हरकत नाही. पहिलं पद काय, 2 रुपये प्लस 28वं पद काढायचं, त्याच्यातून वजा केलं किती आलं, 27. सर्वांमध्ये फरक समान आहे, बघा फरक किती आहे, 2चा, 2 आणि 4, 4 आणि 6, 2चा फरक आहे, गुणिले करणार 2, 27 × 2 = 54 आणि 2 किती आले, 56. हे काय आलं, शेवटचं पद, शेवटची संख्या, पहिली संख्या काय, 2, शेवटची 56 भागिले 2 गुणिले एकूण, एकूण संख्या किती, 28. दिवस किती होते टोटल, 28 गुणिले काय करणार इथं, 28. तर आधारित 56 × 2, 58/2 गुणिले 28, 2 ने भाग दिला किती आले, 29. 29 × 58 करा, किती येणार उत्तर, 812. ऑप्शन नंबर 4. समजले का, काही वेगळं केलेलं नाही. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचंय, जे विचारले ते पद काढून घ्यायचं, ते असणार शेवटचं पद, ते काय असणार, शेवटचे पद किंवा शेवटची संख्या. कळलं, मग पहिली संख्या आपल्याकडे आहे बेरीज करायची, तर पहिली संख्या प्लस शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या. एकूण संख्या म्हणजे एकूण जेवढे पण दिवस असतील, जेवढेही जेवढे पद काढायचे ते असणार एकूण. कळले, एकदम सोप्या पद्धतीने समजलं सगळ्यांना. चला पुढचा प्रश्न बघूया. एका रांगात पहिल्या रांगेत 24 झाडे आहेत, दुसऱ्या रांगेत 27 झाडे आहेत, तिसऱ्या रांगेत 30 झाडे आहेत, असे एकूण 30 रांगा असल्यास एकूण किती झाडे असतील. तर एकूण झाडे काढायची म्हणजे बेरीज करायची. सुरुवातीला आपल्याला काय सांगितलंय, असे किती रांगा आहेत, 30 रांगा आहेत, म्हणजे आपल्याला 30वं पद काढायचंय. सगळ्यात पहिलं 30वं पद काढायचं असेल, पाठच झालंय आपलं. पहिलं पद 24 प्लस कितवं पद काढायचंय, 30वं. आपण 30 मधून 1 वजा करून घेणार, किती लिहिणार, 29 गुणिले, फरक कितीचा आहे, 24 आणि 3 = 27, 27 × 3 = 30, 3चा फरक आहे, गुणिले काय करणार, 3. 24 प्लस 29 * 3 = 87. करा बेरीज, 7 × 4 = 11, 8 × 2 = 11, 111 काय आलं, शेवटचं पद किंवा शेवटची संख्या. बेरीज करायची, पहिली संख्या 24, शेवटची 111/2 गुणिले एकूण संख्या किती येतं, 30 घ्यायच्या, 29 नाही, रांगा किती येते एकूण, 30. तर आता बेरीज, 4 आणि 1 = 5, 2 आणि 1 = 3, 81/2 गुणिले 30, 2 ने भाग दिला किती आले, 15, 135 × 15 करा गुणाकार, किती येणार, 2025. म्हणजे त्या शेतामध्ये त्या ठिकाणी किती झाडे असतील, 2025. मोजायला जाऊ नका, ह्या पद्धतीने सोडवा. कळलं का, समजलं सगळ्यांना. एकूण संख्या काढायची असेल आपल्याला, पहिलं काय काढायचंय, शेवटचं पद. शेवटचं पद काढलं तर मग पहिलं पद प्लस शेवटचं पद भागिले 2 * एकूण पद उत्तर येऊन जाईल. कळले. पुढचा प्रश्न बघा. एका त्रिकोणाकृती मैदानामध्ये काही झाडे लावली, पहिल्या रांगेत 1 झाड, दुसऱ्या रांगेत 2 झाड, तिसऱ्या रांगेत 3 झाड, याप्रमाणे 35 रांगा लावल्या तर किती झाडे मावतील. याचाच अर्थ काय, 1 ते 35 अंकांची बेरीज, किंवा आपण आहे त्याच पद्धतीने सोडवूया. आपल्याला काढायचं 35वं पद, काय करणार, पहिली संख्या प्लस जितकं पद काढायचंय त्याच्यातून वजा 1, किती येणार, 34 गुणिले, फरक किती आहे, 1चा फरक आहे सर्व ठिकाणी, बघा 1, 2, 3, 1चा फरक, मग 34 × 1, 34, 34 आणि 1 डायरेक्ट लिहितो 35. शेवटची संख्या काय, 35, पहिली संख्या 1, शेवटची 35/2 गुणिले एकूण किती आहेत, 35. एकूण संख्या किती, 35, 35 × 1 = 36/2 गुणिले 35, 2 ने भाग दिला किती आले, 18, 18 × 35, 18 × 5 = 90, 18 × 54 = 60, 60 × 3 = 63, किती आले, 630.
या ठिकाणी या मैदानावर किती झाडे असतील? एकूण 630. समजलंय? समजलं सगळ्यांना? चला पुढे बघूया आपण आता भूमितीय श्रेणी. आता भूमितीय श्रेणी आणि अंकगणितीय श्रेणीमध्ये काय फरक आहे सगळ्यात पहिलं ते समजून घ्या, आणि ह्याची पण कन्सेप्ट सांगतो. ह्याच्या पण कन्सेप्टवर सगळे प्रकारचे प्रश्न सोडवता येतील. आता सर्वात आधी आपल्याला भूमितीय श्रेणी म्हणजे काय हे समजून घ्यायचं. बघा भूमितीय श्रेणी म्हणजेच काय? भूमितीय श्रेणी म्हणजे जेव्हा एका संख्यांमधील फरक हा आधीच्या संख्येच्या पटीत असतो म्हणजेच गुणाकाराच्या स्वरूपात असतो तेव्हा त्यास भूमितीय श्रेणी म्हणतात. म्हणजे इथं फरक समान नसतो, पट समान असते. उदाहरणार्थ बघा 1, 4, 16, 64, 256 आता सगळ्यांमध्ये फरक समान आहे का? नाही, पण सगळ्यांची पट समान आहे. बघा 1 ची 4 पट केली 4 आली 4 ची 4 पट केली 16 आली 16 ची 4 पट 64 64 ची 4 पट 256. म्हणजे इथं फरक समान नसते, पट समान असते. म्हणून यांना काय म्हणतात? भूमितीय श्रेणी. इथं सुद्धा तुम्हाला पद काढायचं असेल, बेरीज करायची असेल, त्यासाठी वेगळी कन्सेप्ट आहे. कारण इथं फरक समान नाही, इथं पट समान आहे. मग त्या पटनुसार काढायचे आपल्याला. याच्यासाठी पण आपल्याकडे कन्सेप्ट आहे. बघा भूमितीय श्रेणीमधील तुम्हाला पद काढायचं असेल तर पद काढण्यासाठी काय करायचं? बघा पहिलं पद, बघा पहिलं पद गुणिले, इथं प्लस नाही, गुणिले. पहिलं पद म्हणजे जी पण पहिली संख्या असेल ती गुणिले जी पट असेल, दुप्पट असेल, तिप्पट असेल, चारपट असेल, ती पट घ्यायची. त्याचा घातांक जितके पद काढायचे त्याच्यातून वजा एक. परत तीच कन्सेप्ट आहे, जितकं पद काढायचं त्याच्यातून वजा एक. बघा व्यवस्थित लक्षात ठेवा, एकदम सोपी पद्धत आहे. ह्याच्यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला कुठंच भेटणार नाही. नाहीतर मग ते एन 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 के मध्ये तुमचं डोकं फिरून जाईल. इथं सुद्धा पद काढायचं असेल काय करायचंय? पहिलं पद गुणिले पट, जितके पद दिले त्याच्यातून वजा एक. उदाहरण घेतलं, कन्सेप्ट डोक्यात फिट बसून जाईल. चला उदाहरण बघूया आपण. पहिलं उदाहरण बघा 4, 8, 16, 32, 64, 128 यातील 11वे पद कोणते? सगळ्यात पहिलं आपल्याला बघायची पट काय आहे. 4 × 8, 8 × 16, 16 × 32, 2 × 2 होते म्हणजे 2 पट आहे. आपल्याला 11वं पद काढायचं असेल, पहिलं पद काय, पहिली संख्या काय? 4. आता इथं प्लस नाहीये, इथं काय घ्यायचे? गुणिले. 4 × पट आहे, पट म्हणलं का? गुणिले. किती पट आहे? 2 पट. मग घेणार 2. आता इथं तुम्हाला 11वं पद काढायचंय. जे पण पद काढायचे त्याच्यातून वजा एक करून घ्यायचं. 11 × 1 = 10. मग 4 × 2 = 10 हे तुम्हाला काढता आलं पाहिजे आता. नाहीतर काय करायची? फोड करून घ्यायची. 2 × 2 = 2, 2 × 2 = 2. पण घातांकाची बेरीज आली पाहिजे 10. 2 × 10 = किती येणार? 1024. 1024 × 4 किती येणार? 4096. समजलंय सगळ्यांना? 4096. आता म्हणणार सर 2 चा घात कसं काय काढायचा, आम्हाला काही जमत नाही, सांगा जरा. बघा 2-3 पद्धती आहेत, 2-3 पद्धती सांगतो. बघा आता तुम्हाला 2 चा 10 घात काढायचा आहे. फोड करायला शिकता आलं पाहिजे. फोड बाकी तुम्हाला फोड करता येते ह्याची आता शिका. बघा या 10ची फोड अशी करायची. कशी करायची? बघा 10ची फोड कोणत्या कोणत्या पद्धतीने करता येईल? 2 चा 5वा घात, 2 चा 5वा घात फक्त इथे काय करायचं? गुणाकार. 2 चा 5वा घात काढता येईल. 2 चा वर्ग 4 × 8 चौथा घात दुप्पट दुप्पट करायचे. 2 चा 5वा घात किती येणार? 32 येईल. बघा 2 × 4, 4 × 8 2 × 4, 4 × 8, 8 × 16, 16 × 32 2 चा 5वा घात काय येणार? 32. 32 × 32 करा गुणाकार. 2 × 4, 7 × 12, 3 × 9 = 10 किती आलं? 1024. ही एक पद्धत करू शकता. किंवा ज्याचा 5वा घात काढता येत नाही मग त्याला 2 चा 10वा घात याची फोड अशी पण करू शकता. 2 चा 4वा घात × 2 चा 4वा घात × 2 चा वर्ग 4वा घात तर येतो काढता. घन किती आहे? 8. 8 × 16
म्हणजे 2 चा चौथा घात 16, 2 चा चौथा घात 16, 2 चा वर्ग 4, 16 चा वर्ग 256 गुणिले 4 करा गुणाकार, किती येणार गुणाकार, 1024 येणार। याही पद्धतीने तुम्ही काढू शकता। किंवा अजून एक पद्धत आहे, 2 चा 10वा घात काढायचा आहे, 2 चा घन 2 चा घन 2 चा घन 2 चा 1 घात, 3 3 6 3 9 1 10, 2 चा घन सगळ्यांनाच माहिती 8 8 8, 2 चा 1 घात 2, 8 चा घन सगळ्यांनाच माहिती 512 गुणिले काय 2, किती येणार उत्तर 1024। बघा तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने काढायचं। एक तर त्याचे 2 भाग करा, 3 भाग करा, 4 भाग करा, 5 भाग करा, जो तुम्हाला गुणाकार सोपा पडेल तेवढे भाग करा। किंवा डायरेक्ट तुम्हाला काढता येते, डायरेक्ट काढलं तरी चालत, कळलं? हेच महत्वाचं इथं, बाकी सगळ्यांना सगळं जमतंय, हेच काही काहींना जमत नाही। आता सगळ्यांना समजेल, एकदम सोप्या भाषेत सांगितले। पुढचा प्रश्न बघा, 2 6 18 54 162 याप्रमाणे 9वं पद कोणतं? आता 9वं पद काढायचंय, सेम तीच कळते। पहिलं पद 2, इथं प्लस नाही घ्यायचं, इथं फक्त आपल्याला काय घ्यायचंय गुणिले। किती पट आहे बघा, 32 6 37 18 3 पट आहे, काय घेणार 3। जितकं पद काढायचं त्याच्यातून वजा 1 करायचं, म्हणजे काय येणार इथं 8। मग आता 2 गुणिले 3 8वा घात, 3 चा 4था घात गुणिले 3 चा 4था घात असं करता येईल। होड करून घ्या, 3 चा वर्ग 9, 9 9 3 27, 27 3 81, 3 चा 4था घात 81। मग 2 गुणिले 81 गुणिले 81, 81 चा वर्ग 65 61 गुणिले 2, काय येणार 2 1 2 2 12, 2 5 10 1 11, 2 6 12 1 13, किती आलं उत्तर 13 122। इथं गुणाकार तुम्हाला स्पीडने जमला पाहिजे, 13 122 ऑप्शन नंबर 3। समजलं का? सेम तीच कन्सेप्ट आहे, सुरुवातीला वापरली शेवटपर्यंत तीच वापरणार। तुम्हाला पद काढायचं असेल, पहिली संख्या घ्यायची गुणिले जेवढी पट असेल ती घ्यायची, जेवढं पद काढायचं त्याच्यातून वजा करून तेवढा त्याचा घातांक करायचा, बस एवढंच, तुम्हाला 9वं पद भेटून जाईल। कळलंय? किंवा मग तुम्ही असंही करू शकता, 2 3 6 37 18, 18 3 54, 54 3 162, मग ह्याला गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, 9वं पद येतपर्यंत 9वं पद काय येणार 13 122 येणार। कळलं का? समजलंय? चला पुढचा प्रश्न बघूया। पुढचा प्रश्न बघण्याआधी, आता पद काढायला तुम्ही शिकलेत, आता तुम्हाला बेरीज करायचं सूत्र बघायचं, बेरीज, याच्यात सुद्धा बेरीज असते, तर बेरीज करायचं सूत्र थोडस वेगळं आहे, कारण हे सूत्र वापरल्यावर सगळेच्या सगळे प्रश्न सुटतात। हे सूत्र, ही कन्सेप्ट तुम्हाला कुठेच भेटणार नाही, तुम्हाला फक्त भेटेल ANDD, ते पाठ करता करता सगळीकडे वेगवेगळे सूत्र आहे। हे जर 2 बघितलं तुम्ही पुस्तकामध्ये, तर कधी 1+ करायचंय, कधी मायनस करायचंय, कधी काय करायचंय काहीच कळत नाही। एकदम सोप्या भाषेत सांगतो बघा, जर तुम्हाला बेरीज करायची असेल तर पहिलं पद जे आपण करत होतो तेच गुणिले, जी पट असेल ती पट, जितकं पद काढायचं आता तितकं पद घ्यायचं, आणि हे काढल्यानंतर ते पट त्याचा घातांक काढल्यानंतर त्याच्यातून वजा 1 करायचा, छेदस्थानी जी पट असेल त्याच्यातून 1 वजा करायचा। जर दिलेल्या अंक मालिकेमध्ये वजा चिन्ह असेल, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह असेल, तर फक्त इथं +1 करायचं, ते शेवटी गणितामध्ये मी तुम्हाला समजून सांगेल। कळलं? उदाहरण घेऊया, म्हणजे लगेच तुमच्या डोक्यात फिट बसून जाईल। पहिला प्रश्न बघा, 2 4 8 16 32 10व्या पदापर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज। आपल्याला काय काय कन्सेप्ट आहे, पहिलं पद गुणिले, किती पट आहे बघा, 2 2 4, 4 2 8, 8 2 16, दुप्पट आहे, 2 घ्यायचं। आता जितकं पद सांगितलं तितकं घ्यायचं, आणि ह्याच्यातून नंतर वजा 1 करायचा, छेदस्थानी किती पट आहे 2 पट, त्याच्यातून वजा 1 करायचा। कळलं?
आता दोन घेतलं गुणिले दोनचा दहावा घात आपलं मगाशीच काढलं आपण 1024 वजा एक करून घ्यायचा, दोनातून एक गेला एक उरला, 1024 मधून एक गेला किती राहिले 1023, मग 2 × 1023 किती आलं 2046, किती आलं 2046. या सर्व अंकांची बेरीज जर केली तर किती येणार 2046. समजलं का? परत एकदा सांगतो बघा, पहिले पद घेतलं, पहिली संख्या घेतली गुणिले किती पट आहे ती घेतली, जेवढं पद काढायचं आता तेवढा घातांक घेतला, आणि जो घातांक काढून जे उत्तर येईल त्याच्यातून वजा एक करायचं, आणि छेदस्थानी काय घ्यायचं जी पण पट असेल त्याच्यातून वजा एक करायचं. कधी दुप्पट येईल, तिप्पट येईल, चारपट येईल, ह्याच पद्धतीने सेम करायचं. कळलंय? पुढचं उदाहरण बघा, 3, 6, 12, 24, 48 यातील 9 पदापर्यंतच्या अंकांची बेरीज केली. 9 पदांचे अंक असू किती असू आपल्याला काढता येईल. पहिली संख्या काय 3 गुणिले किती पट आहे 3 × 6, 6 × 12, 12 × 24 दुप्पट आहे, 2 घ्यायचं. कितव पद काढायचंय 9 घेणार, त्याच्यानंतर ह्याच्यातून वजा एक करणार, किती पट आहे दुप्पट, त्याच्यातून एक वजा केला, मग 3 × 2×9 किती येणार 2×9 किती येणार 512. करून बघा, नाही 2×9 येत तुम्हाला 2×4 येतो, 2×5 येतो, त्यानंतर त्याच्यातून वजा एक करायचा, छेदस्थानी काय नाही लिहिलं तरी चालेल. 2×4 किती 3 × 2×4 2×8, 8×16 आणि इथं 16×32 त्याच्यानंतर ह्याच्यातून करायचा वजा एक, 32×16 3 × हे नंतर करायचे, पहिला कंस सोडून घ्यायचा, 16×32 16 × 3 = 48, 3 × 51 किती आले 512 वजा एक, 512 एक गेला किती राहिले 511, 511×3 किती येणार 1533 ऑप्शन नंबर एक. कळलं का? पहिली संख्या घेतली गुणिले जेवढं पट आहे, जेवढं पद काढायचं ते घेतलं, जे पद काढायचं ते काढल्यानंतर त्याच्यातून वजा एक केला, नंतर गुणिले केलं, छेदस्थानी एकच होता म्हणून तो आपण घेतला नाही. समजलंय? पुढचं अजून एक गणित बघू, समजून जाईल. बघा आता गणित असं दिलं, 2 + 8 + 12 + 128 याप्रमाणे 7 पदांच्या अंकांची बेरीज. आता इथं तुम्हाला बेरीज ऑलरेडी चिन्ह दिलं, त्याच पद्धतीने करायचंय. पहिली संख्या काय 2 प्लस नाही करायचं, इथं आपल्याला काय करायचंय गुणिले, 2 × किती पट आहे बघा 2 × 8, 8 × 32 चार पट आहे, 4 घ्यायचं. कितव पद काढायचं 7 घ्यायचं वजा एक, छेदस्थानी काय करणार आता 4 पट आहे, 4 पट वजा एक, तर 2 × 2×7 एवढं काय पाट नाही, पण 4 घन तो तर पाट आहे, काय फोड करणार ह्याची 4×1 = 1 छेदस्थानी 3, 4×1 किती 64, 4×16 = 16, 64 × 4×1 नंतर काय करणार वजा एक. आता इथं तुम्हाला दुसरा काहीच ऑप्शन नाही, 64 × 64 × 4 करायचं म्हणजे करायचं, 64² × 4 = 16 1 ×7 = 24 × 1 = 25 2 × 7 = 36 × 2 = 38 किती आलं 3856 × 4 करणार अजून 4, 4×6 = 24 4×5 = 22 4×8 = 32 2 = 34 4×3 = 12 3 4×8 = 32 2 = 34 3×4 = 12 3 = 15 किती आलं 15424 15424 वजा एक 15400 काय होणार 23 2 × छेदस्थानी किती आहेत 3. कळलं? 64 चा गुणाकार परत एकदा व्यवस्थित करूया,
चला पुढच्याच ह्याच्यावर करू. काय राहिले इथं, दोन गुणिले 64 गुणिले 64 गुणिले 4, त्यानंतर याच्यातून करणार वजा 1, छेदस्थाने आहेत 3. आता इकडे व्यवस्थित करून घ्या, 64 गुणिले 64, 4 चौक 16, 1000, 6 चौक 24, 24 दुने 48, 1 49, 9 लिहिणार, 4 लिहिणार 7, 6 7 36 आणि 4 40, किती आले 4096 गुणिले काय करणार आपण ह्याला अजून 4, 4 सक 24, 4 9 36, 2 38, 4 चौक 16, किती आलं 16384. 2 गुणिले 16384 वजा 1 छेदस्थानी 3, याच्यातून पहिले हे वजा करून टाका. 2 गुणिले 16300 डायरेक्ट लिहितो 83, छेदस्थानी काय 3. आता 3 ने ह्याला भाग जातो, 3 ची कसोटी माहिती पाहिजे, दिलेल्या सर्व अंकांची बेरीज 3 च्या पटीत असेल तर 3 ने भाग जातो, 3 ने भाग देऊन टाका. 3 5 15, 1 3 चौक 12, 1 3 सक 18, 3 1 3 काय राहिला आता 2 गुणिले 5461 करा गुणाकार, 2 1 2, 2 सक 12, 2 चौक 8 आणि 1 9, 2 5 10, काय आलं उत्तर 10992. काय आलं 10992 ऑप्शन नंबर 2. समजलं, इथं तुम्हाला गुणाकार स्पीडनी करता आलाच पाहिजे, ज्याला नसलेत त्याचा हा फायदा होईल का तुम्हाला स्पीड वाढेल, ज्याचा स्पीड असेल त्याचं काही सेकंदात उत्तर येईल. कळे, अशा प्रकारचं गणिताला काय घाबरायचं नाही, आपली कन्सेप्ट आठवायची, उदाहरणात काय दिले आणि काय विचारले हे समजलं पाहिजे, फरक समान असेल तर आपल्या ती कन्सेप्ट आठवायची अंकगणित, जर पट समान असेल तर आपल्याला ही कन्सेप्ट लक्षात ठेवायची, दुसरा काही पर्याय नाही ह्याला. कळले, पुढचं गणित बघा आता. 2 वजा 6 18 वजा 54 162 याप्रमाणे 10व्या पदापर्यंतची बेरीज किती. वजा चिन्ह आलं, वेगळं सूत्र काहीच नाही, वजा चिन्ह नाही आहे समजायचं, वजा चिन्ह नाही आहे समजलं, म्हणजेच आता काय झालं बघा, 2 + 6 7 + 18 18 + 54 तिप्पट आहे, पहिली संख्या काय 2, किती पट आहे 3 पट, लिहिलं 3, कितवा घात आहे, कितवा पद काढायचं 10वा, 10वा घात काढायचा, त्याच्यातून वजा 1 करायचं, छेदस्थानी किती पट आहे 3 पट, फक्त इथं वजा चिन्ह असल्यामुळे आपल्याला इकडे प्लस करायचं, फक्त एवढाच बदल. जर अंक मालिकेत वजा चिन्ह असेल दुसऱ्या संख्येला, बघा दुसऱ्याला येईल, चौथ्याला येईल, सहाव्याला येईल, आठव्याला येईल, म्हणून आपल्याला फक्त इथं वजाच्या ऐवजी इथं काय करणार प्लस, बस एवढाच फरक, बाकी काही वेगळं सूत्र नाही. मग आता आपण केलं 2 × 3⁻⁶, कसा काढणार 3⁻⁶, सेम त्याच पद्धतीने कोड करायचे, 3³ 3³ 3³ गुणिले 3⁻⁶, त्याच्यातून वजा 1 छेदस्थानी 3¹⁴, 3³ 3³ 9 9³ 27, किंवा 3⁻⁴ घ्या, हे जास्त मोठं नको आपल्याला, चौथा घात आपल्याला माहिती 81. 2 × 3⁻⁴ × 3⁻⁴ 4⁴ 8, 2 ×10 काय करणार 4, 3⁻⁴ किती 81, 81 × 81 हे तर आपल्याला माहिती आहे 65⁶ गुणिले काय करायचं आपल्याला 3² 9, 9 × 9 9 = 54, 9 × 5 = 45, 5 = 50, 9 × 9 = 54 आणि 5 = 59, 59049. 2 × 59049 त्याच्यातून पहिला वजा 1 करून घ्यायचा आहे, छेदस्थानी काय आहे 4. बघा 2 × 59049 मधून 1 गेला 48 भागिले काय 4, भाग द्यायचा आता, 2 × 2 = 4, 2 × 2 = 4, 2 × 9 = 18, 2 × 5 = 10, 2 × 4 = 8, काय आलं उत्तर 29524. आता हे पद कितवं आहे 10वं पद आहे, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, चौथ्या संख्येला वजा चिन्ह,
म्हणजे समसंख्येला काय आहेत वजा चिन्ह आहेत, मग हे दहावं पद असल्यामुळे उत्तराला काय येणार वजा चिन्ह, बस एवढंच फरक आहे. वजा 29524 उत्तर काय येणार वजा 29524. वजा आलं तरी काय घाबरायचं नाही, सेम तीच कन्सेप्ट आहे, फक्त इथं पट आहे ना, तिथं मायनस करत होतो आपण, इथं फक्त प्लस करायचं, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं, बाकी वेगळं काहीच नाही. तुम्ही पुस्तकात बघायला गेले प्रत्येक गणिताला वेगवेगळी पद्धत आहे, प्रत्येक गणिताला वेगवेगळं सूत्र आहे, आपल्याला जास्त सूत्र लक्षात नाही ठेवायची, कन्सेप्ट मेन महत्वाची ती लक्षात ठेवायची. कळले समजलं सगळ्यांना, प्लस येऊ मायनस येऊ काय घाबरायचं नाही. चला अशाच प्रकारे आपला श्रेणी हा टॉपिक संपलेला आहे, याच्यामध्ये जेवढे प्रश्न असेल ते सगळेच्या सगळे इथं कव्हर केलेले आहेत, ह्याच्यापेक्षा वेगळा प्रश्न येणारच नाही परीक्षेमध्ये, आला तर ह्याच्यातूनच प्रश्न येणार, ह्याच्यापेक्षा बाहेर वेगळा प्रश्न नाही. त्यामुळे जर ह्याच्यातला प्रश्न आला तुमचा एक मार्क फिक्स झाला म्हणून समजायचं. कळले सगळ्यांना. चला आजचं लेक्चर इथेच थांबूया, भेटूया पुढच्या नवीन टॉपिक मध्ये, तोपर्यंत सर्वांना थँक्यू.